क्वेश्चन नंबर 71 बघू आपण. व्हॉट इज द सम ऑफ द स्मॉलेस्ट सिक्स डिजिट ऑड नंबर अँड द ग्रेटेस्ट सिक्स डिजिट इवन नंबर. म्हणजे सगळ्यात लहानात लहान सिक्स डिजिट ऑड नंबर आणि मोठ्यात मोठा सिक्स डिजिट इवन नंबर यांचे ॲडिशन किती येईल ते विचारलं आहे. आता लहानात लहान ऑड नंबर म्हणजे कोणता असतो? वन लिहायचा इकडे, झिरो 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 आणि वन झाले का सिक्स. आणि त्याच्यानंतर ग्रेटेस्ट इवन नंबर विचारला, तर ग्रेटेस्ट इवन नंबर काय असतो? नाईन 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 आणि नाईन हा सगळ्यात मोठा असतो, पण आपल्याला इवन विचारला आहे म्हणून इथे आला एट. तर यांचे ॲडिशन किती येते? नाईन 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 आणि नाईन प्लस वन टेन. हे आला आपला आन्सर. म्हणजे 71 आन्सर आहे ऑप्शन नंबर टू. आता हे ऑप्शन लिहित असताना टूमध्ये बघायचं, वन टू थ्री फोर आणि फाय नाईन आहेत, आणि सेम तसंच ऑप्शन नंबर वनमध्ये फोरच नाईन आहेत, त्यामुळं आपल्याला आन्सर चुकू शकतं. त्यामुळं आन्सर देताना नीट बघायचं आहे की कोणता नंबर आहे. आता आपण 72 नंबरचा क्वेश्चन बघू. अ कार कवर्स नागपूर अमरावती 150 किलोमीटर डिस्टन्स इन 3 hours and 15 minutes. हाऊ मच टाईम विल इट रिक्वायर टू कवर अ डिस्टन्स ऑफ 250 किलोमीटर ऑफ नागपूर अकोला विथ द सेम स्पीड. म्हणजे नागपूर टू अमरावती किती आहे? 150 किलोमीटरसाठी आपल्याला टाईम लागला आहे 3 hours and 15 minutes. हा वेळ लागला आहे, तर आपल्याला 250 किलोमीटरसाठी किती लागेल ते काढायचं आहे. कसं काढणार? आता या 150 किलोमीटरवरून आपल्याला सपोज 50 किलोमीटरसाठी काढायचं आहे, तर 150 कितीने डिवाइड करायला लागेल? 3. तर आपण याला पण 3 डिवाइड करू, म्हणजे 50 किलोमीटरसाठी किती येणार आपल्याला? 3.15 डिवाइडेड बाय 3 करू. 3 1 3 आणि 3 3 5 15, म्हणजे 1 hour and 5 minutes लागत आहेत 50 किलोमीटरसाठी. तर आपल्याला 250 किलोमीटरसाठी काढायचे आहेत. मग 50 कितीने मल्टिप्लाय केल्यावर 250 येतात? तर 5 मल्टिप्लाय केल्यावर येतात 5 मल्टिप्लाय केल्यानंतर येतात 250. त्यामुळे आपल्याला 1 hour and 5 minutesला पण कितीने मल्टिप्लाय करायचं? 5. किती येतं आन्सर? 5 5 25 आणि 5 1 5, म्हणजे किती आला आन्सर? 5 hours and 25 minutes. म्हणजे ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. 72 ऑप्शन नंबर 3 इज अ राईट आन्सर. तर 73 नंबर बघू. फाइंड द एरिया ऑफ शेडेड पोर्शन ऑफ द स्क्वेअर हुज साईड इज 20 cm. म्हणजे असं स्क्वेअर दिला आहे आणि त्याचे 4 भाग केलेत आणि याची साईड दिली आहे 20 cm, आणि हाफ पोर्शन शेडेड आहे आणि ह्याच्यातला हाफ. तर आपल्याला काय काढायचं आहे? शेडेड पोर्शनचा एरिया काढायचा आहे, म्हणजे याचा आणि याचा. आता हे 20 आहे, म्हणजे हे असणार आहे 10 cm आणि हे पण असणार आहे 10 cm. तर हा झाला स्क्वेअर तयार. तर स्क्वेअरचा एरिया काय असतो? एरिया ऑफ स्क्वेअर इज इक्वल टू ए स्क्वेअर, म्हणजे 10 स्क्वेअर. याचा आन्सर आला 100. आणि हा जो आहे तो ट्रँगल तयार झाला आहे. ट्रँगलची ही साईड आहे 10 आणि ही 10. मग एरिया ऑफ ट्रँगल काय असतो? हाफ इंटू बेस इंटू हाईट. आता बेस आणि हाईट सेमच आहे, म्हणजे हाफ इंटू 10 इंटू 10. तर किती येणार? इकडे आला 5 5 10 50, म्हणजे हा झाला 50 आणि हा झाला 100. म्हणजे आपल्याला टोटल एरिया करायचं. तर कसं करणार? टोटल एरिया इज इक्वल टू स्क्वेअरचा प्लस रेक्टँगलचा, सॉरी ट्रँगलचा. म्हणजे किती आले? 100 प्लस 50
इज इक्वल टू 150. तर आंसर नंबर 4 इज द राइट आंसर. आणि एरियाचं युनिट लिहिताना आपण काय लिहितो, स्क्वेअर सेंटीमीटर, आणि जर मीटर असेल तर स्क्वेअर मीटर आलं असतं. आता क्वेश्चन नंबर 74 आणि 75 बघू. 74 आणि 5 साठी आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन युझिंग द पिक्टोरियल इन्फॉर्मेशन. आता काय दिलं आहे, सब्जेक्ट लाईक बाय स्टुडंट आणि नंबर ऑफ स्टुडंट दिले आहेत. तर मॅथ्ससाठी 4 स्माईली दिल्या आहेत, मराठीसाठी 3 स्माईली आहेत, सायन्ससाठी 2 आहेत, आणि त्याच्यानंतर ड्रॉइंगसाठी 4 स्माईली दिले आहेत. आणि खाली स्केल दिली आहे, 1 स्माईली इज इक्वल टू 6 स्टुडंट्स. मग आता डायरेक्ट आपण क्वेश्चन नंबर बघू. ह्या इन्फॉर्मेशनवरून 2 क्वेश्चन आहेत ते आपल्याला सॉल्व करायचे आहेत, एक 74 आणि 75. आता 74 बघू आपण. काय लिहिलं आहे, व्हॉट इज द नंबर ऑफ स्टुडंट अबाउट हुम द इन्फॉर्मेशन इज गिवन इन पिक्टोरियल डायग्रॅम. आता किती स्टुडंटची पिक्टोरियल डायग्रॅममध्ये इन्फॉर्मेशन दिले ते काढायचं आहे आपल्याला, कॅल्क्युलेट करायचं आहे. आता इथे बघू, आपण मॅथ्ससाठी किती दिले आहेत, 4 स्माईली दिले आहेत, मराठीसाठी दिले आहेत 3 स्माईली, सायन्ससाठी दिले आहेत 2 आणि ड्रॉइंगसाठी दिले आहेत 4. म्हणजे हे टोटल किती झाले, 4 आणि 4 8 9 10 11 12 13, म्हणजे 13 झाले टोटल. आणि आपल्याला काय विचारलं आहे, नंबर ऑफ स्टुडंट विचारलं आहे, म्हणजे 1 हे स्माईली झाली आणि 1 स्माईली इज इक्वल टू 6 स्टुडंट आहेत. त्यामुळं आपल्याला टोटल स्टुडंट जर काढायचे असतील तर 13 × 6 करावं लागेल, जे येईल ते आन्सर असणार आहे नंबर ऑफ स्टुडंट. नंबर ऑफ स्टुडंट 13 × 6 किती होतात, 13 × 6 होतात 78. म्हणजे 74 आन्सर आहे आपल्याला ऑप्शन नंबर 4. द 75th क्वेश्चन काय दिलं आहे, बाय हाऊ मच इज द नंबर ऑफ स्टुडंट लायकिंग मॅथ्स इज मोअर दॅन द नंबर ऑफ स्टुडंट लायकिंग सायन्स. आता मॅथ्स किती जणांना आवडतं याच्यामध्ये स्माईलीजमध्ये आधी आपण कॅल्क्युलेट करू. मॅथ्स 4 जणांना आवडते आणि सायन्स किती जणांना आवडते, 2 जणांना. तर काय विचारलं आहे आपल्याला, बाय हाऊ मच नंबर ऑफ स्टुडंट लायकिंग मॅथ्स इज मोर दॅन दॅट ऑफ नंबर ऑफ सायन्स. म्हणजे मॅथ्सचे किती आहेत, 4 आणि याचे 2 आहेत, म्हणजे 4 − 2 करायचं म्हणजे किती आले, 2. हे 2 स्माईली झाले. आणि जर आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट विचारलं आहे त्यामुळं 1 स्माईली इज इक्वल टू 6 स्टुडंट, त्यामुळं 2 × 6 केलं तर आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट येतील, इज इक्वल टू 6 × 2 = 12. म्हणजे 75 आन्सर आहे 12, ऑप्शन नंबर 2 इज अ राईट आन्सर.